माझ्या भारत मातेला मी प्रणाम करतो. शुभ्र चांदण्यामुळे बहरलेल्या इथल्या रात्री आल्हाददायक असतात. फुलांच्या रांजीनी वृक्षांनी मडवलेली इथली जमीन शोभून दिसते. पाण्याची अवीट गोडी, मधुर बोली, सुख समृद्धी देणारी हे माता, माझा तुला प्रणाम, असं या गीताचा सारांश आहे. आणि या गीताची महती आपल्याला गरिमाने आपल्या वंदे मातरम या गीतामध्ये सांगितलेली आहे. प्रत्येक सरांनी थळे सरांनी पगे सरांना महत्व सांगला. तुम्ही हांगासर ते बरे बरे गीतय गायले. नॅशनल सॉंग म्हणून 1950 ह्या वर्सा दर्जो मेळ्ळो. ते आतां सद्या 75 वर्सां पूर्ण जातात आनी बरें गान ते आतां 150 वर्सां पूर्ण जाता. तशें थंय सरान सांगलें जशें की हें गीत जें आसा तें केन्ना वचचें ना आमच्या मनाच्यान आनी आमच्या काळजाच्यान. तें सदांच स्मरणान दवरतलें, कारण तें गितान आमच्या भारत मातेची स्तुती केल्ली आसा. हें गीत भारत माते खातीर आसा आनी भारत माता ही आमची सगळ्यांची माता आसल्यामुळे आमी हें गीत केन्नाच विसरूंक शकचे ना. आतां आमी म्हणटली हाचे फुडें म्हणजे विडियो सगळ्यो गीत म्हणटली. कदाचित तुमी अनुभव घेतलो आसतलो जेन्ना हें आमी गीत म्हळें. कितली स्फूर्ती येता पळय तें गीत आयकतलो. थोडोसो अर्थ थोड्यांक खबर आसचो ना भितरलो, सरान सांगलो ताचो अर्थ, पूण तरी पण म्हणटना आमकां स्फूर्ती येता. म्हणजे तुमी चिंता कितलें गीत आनी त्या वेळार स्वतंत्र जायल्यान कितलें तें हें करून घेतलें आसतलें गीत. त्यामुळे अशीं गितां आसात म्हणजे स्मरण जावप खूब गरजेचें आनी तेंच आज हांगा जालां. आज हो कार्यक्रम अख्ख्या गोंयभर ह्या म्हणजे म्हणजे सगळ्या शाळांनी सगळे कडेन धाम म्हणजे धाम सगळे कडेन हें नॅशनल सॉंग जें आसा तें म्हणप जातलें. ताचो एक भाग आमी हांगा जाल्यात आनी आमी हो आज कार्यक्रम आमी करून हाडला. आपण सर्व भारतीय एकत्रित येऊन वंदे मातरमच्या माध्यमातून भारत मातेला वंदन करत आहोत. 1875 साली जे गीत लिहिलं गेलं बंकिमचंद्र चटर्जी यांनी, बंगालमधली जी क्रांती, संपूर्ण भारतभरात चालू असलेला लढा आणि त्या माध्यमातून भारत मातेचे वंदन करणं, तिला माता म्हणून संबोधित करणं आणि त्या माध्यमातून स्वातंत्र्य लढ्यात वंदे मातरमचा संपूर्ण जयघोष आणि प्रेरणा पेटली. आणि हा जयघोष पूर्ण भारतभर हे गीत प्रत्येक स्वातंत्र्यवीराच्या ओठावर आणि मनात होतं. स्वातंत्र्यानंतर 24 जानेवारी या दिवशी 1950 या साली नॅशनल सॉंग, राष्ट्रीय गीत म्हणून हे घोषित करण्यात आलं. आणि याचा उद्घोष आणि स्मरण करणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. कारण अनेकांनी जे बलिदान दिलेलं आहे त्यांच्या मुखावर वंदे मातरम हा जयघोष होता. भारत माता की जय, वंदे मातरम, जय हिंद हे नारे त्यावेळी संपूर्ण भारतात घुमत होते. लहान मुलापासून थोरा मोठ्यापर्यंत प्रत्येकाच्या उरात ही भावना निर्माण झाली होती. आणि या माध्यमातून आपल्या भारत मातेचं जसं आपण इथं पूजन केलं, माता म्हणून संबोधन, तिचं पूजन करणं, ही एक बंगाली गीतकार त्यांनी तयार केलेली ही प्रेरणा आहे, ही स्फूर्ती आहे. आणि त्यामुळे एवढी वर्ष ती टिकून आहे. एखादं गीत, एखादी कविता लिहिली तर आपण विसरून जातो. सिनेमाचं गीत सुद्धा काही दिवसांनी आपण विसरतो. अशी अनेक गीतं आहेत, पण अशी काही शक्ती असते जी अनेक वर्ष टिकून राहते. 150 वर्ष टिकून राहिली कारण त्यामागे भारत मातेची